Let's do one more example. Let's take example. Find volume of air required at STP for complete combustion of. Find volume of air required at STP for complete combustion of. Let's take 120 grams of ethane. Find volume of air required at STP for complete combustion of 120 grams of ethane. Math. Air contains 20% by volume oxygen. Air contains 20% by volume oxygen. बघा काय होतं तुमचं. करा सॉल्व एक्झाम्पल. करा एक्झाम्पल सॉल्व. करा सगळं सॉल्व. सगळं दिलंय त्यांनी. काय द्यायचं तुम्हाला बरं देतो. काय देऊ तुला दर का पाहिजे तुला. कार्बन 12, ऑक्सिजन 16, हायड्रोजन 1. एवढंच. बघा मग काय होतं. सोडव. Qual answer? Answer. Answer. Amount of air in liters. Go ahead. काय दिले ते बघ. Find volume of air required at STP for a complete combustion of 120 grams of ethane. हा इथेन साठी ऑक्सिजन किती लागतो काढून घेऊ. हे बाकीचं नंतर बघू. आपल्याला थोड्याफार गोष्टी तरी माहित आहेत ना. कंबशन ऑफ इथेन C2H6 इथेन. इथेनचं कंबशन चालू बघा. आपल्याला काय दिलंय C2H6 इथेन इज कंबस्टेड इन एअर. तर एअर मधला आपण कंबशन साठी काय यूज करणार आहे फक्त O2 गॅस. एअर मधला फक्त O2 गॅस घेणार आहे आपण कंबशन साठी टू गिव्ह CO2 gas plus H2 gas or liquid. It depends on given data की आपल्याला काय दिलंय. सध्या आपण अशा टाइप मध्ये लिहूयात. We have to balance the equation. 2 carbons, 2 carbon, hydrogen 6, 2, 3 into 2, 6 hydrogen, oxygen 2, 2 into 2, 4, 4 plus 3, 7, 7 oxygen आणि इकडे किती 2च. तर इकडे काय लिहितो 7/2. इकडे लिहून टाकतो 7/2. 7/2 केला 2 कॅन्सल. 2 कॅन्सल 7 ऑक्सिजन. किंवा अशा टाइप मध्ये बघ. ए ची व्हॅल्यू किती आहे सध्या 2. बी ची व्हॅल्यू किती आहे 6. C2H6 plus A plus B by 4. A plus B by 4. A plus B by 4 gives A moles of CO2.
and 2 moles of CO2 plus B by 2, 6 by 2, 3 moles of H2O, 2 plus 6 by 4 किती आलं? 2 plus 3 by 2, 2 into 2 4, 4 plus 3 7, 7 by 2. तर याची व्हॅल्यू तुमच्याकडे 7 by 2. मॅन्युअली बॅलन्स होतं, असं काही नाही की फॉर्म्युलाच यूज करावा दरवेळेस. मॅन्युअली बॅलन्स होतं तेच. 7 by O2 तुम्ही ठेवू शकता ॲज इट इज. 7 by 2 जर अनकम्फर्टेबल वाटत असेल आता की 7 by 2 थोडंसं अनकम्फर्टेबल फील होत आहे, लेट्स मल्टिप्लाय दिस इक्वेशन बाय 2. 2 नी मल्टिप्लाय करा, तुम्हाला काय मिळालं? ट्वाइस C2H6 गॅस प्लस 7 O2 गॅस gives 2 नी मल्टिप्लाय करतो आपण, gives 4 CO2 गॅस प्लस 2 नी मल्टिप्लाय करतो 6 H2O liquid. Now once again check the number of atoms. 4 into 8, 2 into 2, 4 carbon, 4 carbon. Balance 6 into 4. Okay, 6 into 2, 12 hydrogen atoms. 6 into 2, 12 hydrogen atoms. Oxygen 7 into 2, 14 oxygen atoms. 4 into 2, 8. 8 plus 6, 14 oxygen atoms. This is the balance. Now we have to find volume of air required at STP for complete combustion of 120 gram of ethane. इथेनचं मास दिलं तर इथेनचं आधी काय काढून घेऊया? मोलर मास. फाइंड करा इकडे कुठेतरी. मोलर मास ऑफ इथेन फाइंड करा. मोलर मास ऑफ इथेन. मोलर मास ऑफ इथेन C2H6. मोलर मास ऑफ इथेन C2H6 is equal to 2 into mass of carbon plus 6 into mass of hydrogen. 2 into 12 plus 6 into 1, 24 plus 6 gram, 30 grams per mole. 30 grams per mole. 1 mole of ethane is 30 grams. 1 mole of C2H6 is nothing but 30 grams. आणि आता पुढे काय विचारते? व्हॉल्यूम ऑफ एअर रिक्वायर्ड ॲट STP. एअरने यूज करणार आपण, ऍक्च्युअली काय यूज करणार आहे? ऑक्सिजन. आणि त्यांनी म्हटलंय एअर कंटेन्स 20% बाय व्हॉल्यूम ऑफ ऑक्सिजन. एअर कंटेन्स 20% बाय व्हॉल्यूम ऑफ ऑक्सिजन. इफ एअर इज 100 liters, if air is 100 liters, out of that 100 liters 20% by volume is oxygen. That means 100 liters of air contains 20 liters of oxygen. It's a meaning there. आपण तर ऍक्च्युली ऑक्सिजन काढणार आहे की किती लिटर लागला, आणि ऑक्सिजन पुन्हामध्ये एअरमध्ये एकदा ऑक्सिजनचा व्हॉल्यूम कळला की आपण पुन्हाचा व्हॉल्यूम काढू शकतो एअरचा. तर आता आपण ऑक्सिजनचं काढायचं येते, ऑक्सिजनसाठी सॉल्व्ह करायचं. आम्हाला काय मिळते? 1 मोल ऑफ ऑक्सिजन, 1 मोल ऑफ O2 इज नथिंग बट 22.4 liters at STP. 1 mole of O2 is 22.4 liters at STP. That's it. बाकी काही करायचं नाही. आता बॅलन्स इक्वेशन म्हणून काय मिळतं ते बघूयात आपण, आणि मग इकडे येऊयात काय दिलंय ते नंतर बघूयात. आता आपण काय करूयात? लेट्स डू कम्प्लीट कंबशन ऑफ 120 ग्रॅम ऑफ इथेन अँड फाइंड अमाउंट ऑफ ऑक्सिजन रिक्वायर्ड फॉर कम्प्लीट कंबशन ऑफ 120 ग्रॅम ऑफ इथेन. आधी ते फाइंड करू की 120 ग्रॅम इथेन जर दिला, in order to combust 120 gram of ethane completely, how much amount of oxygen is required ते फाइंड करू. आणि ते फाइंड झालं की मग एअर किती लागली ते फाइंड करूयात आपण. आता आपल्याकडे डायरेक्ट ऑक्सिजन नाही ना, आपण एअर यूज करणार आहे. आपल्याकडे काही डायरेक्ट ऑक्सिजन नाही. ज्यास इथेनचं कंबशन होणार आहे तसं पण एअर यूज करणार आहे, आणि एअर मधला फक्त ऑक्सिजन यूज केला जाणार आहे फॉर कंबशन. चला स्टॉइकियोमेट्री म्हणून काय कळतंय ते लिहूया. फ्रॉम स्टॉइकियोमेट्री, फ्रॉम स्टॉइकियोमेट्री. नाउ द स्टॉइकियोमेट्री इज 2:7. पलीकडे जायची गरजच नाही. CO2 विचारणार नाही, H2 विचारणार आहे. स्टॉइकियोमेट्री इज 2:7. दॅट मीन्स 2 moles of ethane requires 2 mole of C2H6 requires 7 mole of O2 for complete combustion. For a complete combustion, 2 moles of C2H6 requires 7 mole of O2. Now let's convert this ethane in terms of grams. का तर इथेनचा आपला त्यांनी ग्रॅम्स मध्ये दिलंय. किती दिलं होतं?
किती घेतला होता 120 ग्रॅम्स माझ्याकडे नाही आहे ना काही लिहिलेलं 120 ग्रॅम्स घेतला होता आपण आणि O2 चा काय विचारलाय व्हॉल्यूम तो O2 आपण व्हॉल्यूम मध्ये कन्वर्ट करूयात तर ह्याच व्हॅल्यू आपण कन्वर्ट करूयात ग्रॅम्स आणि लिटर्स मध्ये 2 moles of C2H6 1 mole of C2H6 is 30 gram 2 moles is 2 into 30 2 into 30 gram of ethane requires 7 moles of H2 1 moles of 7 mole of O2 1 mole of O2 is 22.4 liters 7 mole is 7 into 22.4 liters of O2 at STP simple है ना 2 moles of C2H6 1 mole is 30 grams 2 mole is 60 grams 2 mole in 60 gram 7 mole of O2 1 mole of O2 is 22.4 liters 7 mole is 7 times of 22.4 calculate करो that is 2 into 30 60 gram of C2H6 requires 60 gram of C2H6 requires multiply करूंगी बात 28 7 into 2 14 14 plus 2 16 7 into 2 14 14 plus 1 15 156.8 liter of O2 at STP 60 gram of ethane for complete combustion requires this much amount of O2 at STP but right now we have to combust 120 grams of ethane ह्याच्या दुप्पट इथेन दिलाय हा पण किती लागेल ट्वाइस आपलं काय जाते मल्टिप्लाय करू 2 2 हे जे आहे ना 2 ने मल्टिप्लाय करू आपण काय म्हणणार therefore 120 grams 120 grams of C2H6 requires काय केलं ह्याला बाळा 2 ने मल्टिप्लाय केलं तर ह्याला पण 2 ने मल्टिप्लाय करायचं 156.8 into 2 liters of O2 at STP multiply करूयात 156.8 into 2 313.6 120 gram of C2H6 requires 313.6 liters of O2 at STP ते बाळ आपलं हाफ सॉल्व झालं की आपला जो इथेन दिला होता 120 grams and in order to combust that 120 grams of ethane we require 313.6 liters of O2 at STP जास्त काही केलं नाही सिंपल एक्झाम्पल आहे काही कॉम्प्लिकेटेड नाही इझी याच्यावरून लिहिलंय हा 2 मोल दिला हा 7 मोलला 2:7 2 moles requires 7 moles moles are converted into grams because we know value of 1 mole is 30 grams 2 mole is 60 grams 7 mole we know that 1 mole is 22.4 liters ह्याला लिटर मध्ये का कन्वर्ट केला तर हा लिटर मध्ये विचारला आहे ह्याला ग्रॅम मध्ये का कन्वर्ट केला तर हा ग्रॅम मध्ये दिलाय म्हणून तो 120 ग्रॅम रिक्वायर्स 313.6 liters of O2 at STP तो ओव्हरऑल आपल्याला काय मिळालं फॉर कंप्लीट कंबशन वी रिक्वायर आपल्याला हे मिळालं फॉर कंप्लीट combustion we require 313.6 liter of O2 from air for complete combustion of 120 gram of ethane we require 313.6 liter of O2 at STP आता बाकीचं सांगतो आता दिलंय काय आपल्याला ते बघू जरा दिलंय काय ते बघू आपल्याला काय दिलंय हमारा काय म्हणलंय एअर contains
20% by volume O2. Air contains 20% by volume O2. It's a meaning card. That is 100 liters of air. 100 liters of air contains 100 liter of air contains 20 liter of O2. 100 liters of air contains 20 liters of O2. की एयर जर दिली 100 लिटर तर O2 किती असतो एयर मध्ये. एयर इज कंपोज ऑफ मिक्सचर ऑफ गॅसेस. आपल्याला माहिती आहे डिफरंट गॅसेस H2, O2, N2, CO2, वॉटर वेपर्स, स्ट्रेसेस अमाउंट त्याच्यामध्ये असतात नोबल गॅसेस. तर एयर म्हणजे आपल्याकडे मिक्सचर आहे आणि म्हणून बाळा की आउट ऑफ 100 लिटर त्याच्यामध्ये ऑक्सिजन किती आहे फक्त 20 लिटरच. फक्त 20 लिटर आहे. मग आपल्याला 313.6 लिटर O2 पाहिजे. तर एअर एक्स असेही फाइंड करू शकतो आपण. आम्हाला काय कळलं आता त्यांनी जे दिलंय तुम्ही खालीच लिहा. ठीक आहे ते जे दिलंय तुम्ही खाली लिहा. 100 लिटर ऑफ एअर कंटेन्स. तुम्हाला काय कळलं 100 लिटर ऑफ एअर कंटेन्स 100 लिटर ऑफ एअर कंटेन्स 20 लिटर्स ऑफ O2. आम्हाला 20 लिटर O2 नको आम्हाला किती पाहिजे 313.6 liter of O2. This much amount of O2 is present in X, Y, Z. X आधी यूज केला असेल तर ते दुसरं काहीतरी. X liter of air contains 313.6 liter of O2. आता जर आपल्याला 100 लिटर दिली एअर तर आतमध्ये 20 लिटर O2 असतो. आपल्याला O2 कंबशनसाठी पाहिजे किती 313.6 लिटर. तर एअर किती द्यावी लागेल. तर बस तेच आपलं नेहमीच. आता येत आहे का लक्षात बाळा. आता यूज कर फॉर्म्युला. मोल्स इज इक्वल टू मास डिवायडेड बाय मोलर मास. मोल्स इज इक्वल टू वॉल्यूम डिवायडेड बाय 22.4 liters at STP. मोल्स इज इक्वल टू नंबर ऑफ पार्टिकल्स डिवायडेड बाय 6.02 into 10⁻23. यूज कर. नाही सॉल्व. फॉर्म्युलानी काही होत नाही बाळा. छोट्या मोठ्या गोष्टी सॉल्व होतात. असलं एक्झाम्पल सॉल्व करायला सगळं माहीत असावं लागतं स्टेप बाय स्टेप. तर म्हणून मी असं सोडवायचं तुमचं पहिल्या दिवशीपासून डे 1 पासून. सॉल्व करून टाका. 100 बाय एक्स 100 बाय एक्स इज इक्वल टू 20 डिवाइडेड बाय 313.6. 0 0 कॅन्सल. क्रॉस मल्टिप्लाय करून टाका. x is equal to 313 into 10 31.36. 31.36 divided by 2. X is equal to किती येतं बाळा 15.68. 313.6 into 10 3136. Sorry 3136. 3136. 2 ने डिवाइड करा. x is equal to एअर. ऑक्सिजन पेक्षा एअरच कमी आली. 313.6 स्टेप बाय स्टेप करा सगळं नीट लिहा. 313.6 into 10 is equal to 2 into x. मग x is equal to 313.6 into 10 divided by 2. तर हे आलं 10 11 2 5 10 1 2 6 12 आणि 1568 liters of air. ते एवढी एअर लागेल मला. एवढी लागेल एअर. 1568 liter of air एवढी. एवढ्या एअर मध्ये एवढा ऑक्सिजन असेल 20%. याचं जर 20% केलं तुम्ही याचं 20% 1568 याचं जर 20% केलं एवढ्या एअर मध्ये 20% ऑक्सिजन असतं. मग याचं 20% करा किती येणार 1568 into 20 divided by 100 म्हणजे 20%. 2 ने मल्टिप्लाय करा.
3136 डिवाइड बाय 10. 3136 डिवाइडेड बाय 10 म्हणजे 313.6 लिटर काय O2. तर ह्याच्या बाळा 20% O2 आहे हा. ही जी एअर आहे 20% O2. तर एवढा O2 मिळायला आपल्याकडे एवढी एअर पाहिजे. सो इन ऑर्डर टू कंबस्ट 120 ग्रॅम ऑफ इथेन वी रिक्वायर 1568 liters of air. पुढे आता नेक्स्ट. थोडा एक नवीन टॉपिक बघणार आहे आपण. लिमिटिंग अँड एक्सेस रिॲक्टंट. लिमिटिंग अँड एक्सेस रिॲक्टंट काय ते बघूया. लिमिटिंग अँड एक्सेस रिॲक्टंट. लिमिटिंग अँड एक्सेस रिॲक्टंट काय ते बघूया. लिमिटिंग अँड एक्सेस रिॲक्टंट. एक एक्झाम्पल घेऊयात. क्वेश्चन एक एक्झाम्पल घेऊया. सिंपल, एकदम सिंपल. कळायला तुम्हाला सोपं, एकदम सिंपल, जास्त आवडेल. एकदम सिंपल न्यूमेरिकल घ्या. फाइंड अमाउंट ऑफ CO2 produced in grams. Find amount of CO2 produced in grams when. Find amount of CO2 produced in grams when 12 gram of when 12 gram of carbon is burnt. When 12 gram of carbon is burnt in 64 gram of oxygen. Find amount of CO2 produced in grams when 12 gram of carbon is burnt in 64 gram of oxygen. हे न्यूमेरिकल आहे. सिंपल एक्झाम्पल. इट इज अ कंबशन ऑफ कार्बन. याच्यापेक्षा सिंपल रिॲक्शन जगात कुठलीच असू शकत नाही. आणि बाकी तुला हे देऊन ठेवलं, हे द्यायचंच काय आहे. कार्बन 12, ऑक्सिजन 16. बाकी काही द्यायची गरजच नाही. तर नीट बघ जरा, नीट बघ, पेशन्स ठेव. दोन्ही दिले. कार्बन 12 ग्रॅम is burnt in 64 gram of oxygen. Find amount of CO2 produced in grams. आधी बॅलन्स केमिकल इक्वेशन कडे बघ. C सॉलिड म्हणजे कार्बन आपल्याकडे. कार्बन सॉलिड when combusted in O2 gas, on complete combustion it produces CO2 gas. रिॲक्शन बॅलन्स असते, टेन्शन नाही. 1:1:1. याच्यावरून आपल्याला काय कळतं. स्टॉइकियोमेट्री. फ्रॉम स्टॉइकियोमेट्री आपल्याला काय कळतं. स्टॉइकियोमेट्रीवरून फ्रॉम स्टॉइकियोमेट्री आम्हाला हे कळलं. फॉर कम्प्लीट कंबशन आम्हाला काय कळलं. फॉर कम्प्लीट कंबशन आम्हाला कळलं. फॉर कम्प्लीट कंबशन ऑफ 1 mole of carbon requires 1 mole of carbon requires 1 mole of oxygen. 1 mole of carbon requires 1 mole of oxygen. 1 mole of carbon requires 1 mole of oxygen. मग होतंय काय की हे जर रिॲक्शन कंप्लीट करायचे तर 1 mole of carbon requires 1 mole of oxygen. दोघांचा 1 मोल लागतो. दोघांना आधी मास मध्ये कन्वर्ट करूया. मोलर मासेस तर माहितीच आहेत आपल्याला. पहिलं ते याचं मोलर मास काढावं लागेल. काय रे बाबा, नुसता कार्बन आहे हा. मोलर मास ऑफ कार्बन
is equal to 12 grams per mole. It is 12 grams per mole. That means 1 mole of carbon is same as 12 grams of carbon. 1 mole of carbon is same as 12 grams of carbon. O2 चा molar mass of O2, 2 into oxygen, 2 into 16, 32 grams per mole. 32 grams per mole means 1 mole of O2 is 32 grams. 1 mole of O2 is 32 grams. And molar mass of CO2. सगळ्यांचं मास मध्येच चालू. Molar mass of CO2. Mass of carbon 2 into mass of oxygen. 12 plus 2 into 16. 44 grams per mole. 44 grams per mole. आणि आपण भरपूर वेळा काढले. 1 mole of CO2 is 1 mole of CO2 is 44 grams. जुळलं. 1 mole of CO2 is 44 grams. आता बघ इकडे काय. For complete combustion of 1 mole of carbon requires 1 mole of O2. 1 मोल कार्बन कंबस्ट करायचा असेल तर आपल्याकडे काय लागतो? 1 मोल O2. Let's convert these into masses. That is 1 mole of carbon means 12 gram. 12 gram of carbon requires 12 gram of carbon requires 1 mole of O2 means 32 gram of O2. 12 gram of carbon requires 32 gram of O2. हे आपल्याकडे रेफरन्स आहे. In order to burn 12 gram of carbon completely, we require 32 gram of O2. हा आता काय बघ, amount of CO2 produced होते काय होते? When 12 gram of carbon is burned in 64 gram of oxygen, आम्हाला काय म्हणलंय? But 12 gram of carbon is burned in 64 gram of oxygen. 12 gram of carbon is burnt in 64 gram of oxygen. अशा वेळेस बाळा की आम्हाला 12 ग्राम कार्बन जर बर्न करायचा असेल, इन ऑर्डर टू बर्न 12 ग्राम ऑफ कार्बन वी रिक्वायर 32 ग्राम ऑफ ऑक्सिजन. पण दिलाय किती आपल्याला? 64 ग्राम. म्हणजे हा एक्स्ट्रा दिलाय, एक्सेस मध्ये दिलाय, हा जास्त आहे. 64 ग्राम. दोन्हीकडे 2 नी मल्टिप्लाय कर ह्याला, दोन्हीकडे 2 नी. 24 ग्राम ऑफ कार्बन रिक्वायर्स 64 ग्राम ऑफ O2. O2 जर 64 ग्राम आहे तर कार्बन किती पाहिजे होता? 24 ग्राम. आता किती आहे? 12 ग्राम. ते लक्षात मला काय म्हणायचंय, हे बॅलन्स केमिकल इक्वेशन वरून आपल्याला मिळालंय 1:1. लकीली 1:1 केमिस्ट्री की 1 मोल ऑफ कार्बन रिक्वायर्स 1 मोल ऑफ O2. 1 मोल ऑफ कार्बन रिक्वायर्स 1 मोल ऑफ O2. 1 मोल ऑफ कार्बन मीन्स 12 ग्राम ऑफ कार्बन. 12 ग्राम ऑफ कार्बन फॉर कंप्लीट कंबशन रिक्वायर्स 32 ग्राम ऑफ O2. पण आता आपल्याकडे काय दिलंय की जे मिक्सचर दिलंय ते कशा पण प्रोपोर्शन मध्ये दिलंय. इट इज नॉट इन अ स्टाइकोमेट्रिक अमाउंट. हे जे आता दिसतंय तुम्हाला बोर्ड वरती 1:1 इन टर्म्स ऑफ मोल्स और 12 ग्राम as to 32 grams in terms of mass, हे जे दिसतंय ह्याला म्हणतो स्टाइकोमेट्रिक अमाउंट. स्टाइकोमेट्रिक अमाउंट म्हणजे आपली रेफरन्स अमाउंट. स्टाइकोमेट्रिक अमाउंट म्हणजे कुणी पण जास्त नाही आणि कमी नाही. ह्याला आपण म्हणतो कम्प्लीट रिॲक्शन. की तुमच्याकडे रिॲक्टंट जर असतील स्टाइकोमेट्रिक अमाउंट मध्ये तर ते रिॲक्टंट्स कम्प्लिटली कन्झ्युम होणार आणि पुढे काय बनणार तुमच्याकडे? CO2. रिॲक्टंट्स तुमचे कम्प्लीट कंबस्ट होणार आणि काय बनणार? CO2 बनणार. बघ आता इथे काय होतंय, 1 मोल ऑफ कार्बन रिॲक्ट्स विथ 1 मोल ऑफ ऑक्सिजन टू प्रोड्यूस 1 मोल ऑफ CO2. आता 1 मोल कार्बन म्हणजे किती? 12 ग्रॅम. 1 मोल ऑक्सिजन म्हणजे किती? 32 ग्रॅम. 12 ग्रॅम प्लस 32 ग्रॅम 44. आणि पुढे काय प्रोड्यूस झाला? 1 मोल ऑफ CO2. 1 मोल ऑफ CO2 इज 44 ग्रॅम्स. म्हणजे 44 ग्रॅम्स संपलं
आणि पुढे काय प्रोड्यूस झालं 44 ग्रॅम CO2. ह्याला आपण काय म्हणतो कंप्लीट रिॲक्शन. Complete reaction means all reactants are completely consumed. None of the reactant remains unconsumed. की दिलेला कार्बन सगळा संपला, दिलेला ऑक्सिजन सगळा संपला, and all reactants are converted into products. At the start of reaction there is only reactant carbon and oxygen. After completion of reaction there is only product CO2. ह्या दोघांमधलं काही शिल्लक राहिलं नाही, तरच आपण काय म्हणतो कंप्लीट. अँड रिॲक्शन इज कंप्लीट ओनली वेन रिॲक्टंट्स आर गिवन इन स्टायक्योमेट्रिक अमाऊंट. रिॲक्टंट जर स्टायक्योमेट्रिक अमाऊंट मध्ये असतील तरच रिॲक्शन होते कंप्लीट. रिॲक्शन जर स्टायक्योमेट्रिक अमाऊंट मध्ये नसतील तर रिॲक्शन असते इनकम्प्लीट. तर आपण इनकम्प्लीट रिॲक्शन कडे चालतोय. आणि ड्युरिंग इनकम्प्लीट रिॲक्शन one of the reactant is limiting and one of the reactant is excess. आता आपल्याला काय दिसतंय बघ की आम्हाला कोणीतरी 12 ग्रॅम कार्बन दिलाय, 12 ग्रॅम कार्बन, आणि हा 12 ग्रॅम कार्बन जर बर्न करायचा आहे तर आम्हाला काय लागतं, आम्हाला लागतो 32 ग्रॅम ऑफ O2 एवढा लागतो अक्काच्या अक्का. पण आता आम्हाला O2 किती दिलाय 64 ग्रॅम. 64 ग्रॅम मधला आपण किती यूज करणार, फक्त 32 ग्रॅम. 32 ग्रॅम O2 शिल्लक राहणार. काय होणार की जो 64 ग्रॅम O2 दिलाय तेवढा लागतच नाही ना. 12 ग्रॅम कार्बन जर बर्स्ट करायचा आहे वी रिक्वायर 32 ग्रॅम ऑफ O2. मग आता 12 ग्रॅम कार्बन साठी आम्हाला 64 ग्रॅम O2 दिलाय. म्हणजे फॉर 12 ग्रॅम ऑफ कार्बन वी हॅव गिवन एक्स्ट्रा अमाउंट ऑफ O2. That extra amount of O2, out of that extra amount of O2, only 32 will be consumed to burn 12 gram of carbon. And after consuming that 32 gram of O2, carbon will be finished. हा 12 gram carbon and 32 gram oxygen बरोबर रिएक्शन करणार संपणार. पण 32 gram oxygen अजून शिल्लक राहणार. हे महत्वाचं. मग ह्याला आपण म्हणतो एक्सेस अँड लिमिटिंग. ह्याला आपण काय म्हणतो एक्सेस अँड लिमिटिंग रिॲक्टंट. की बाबा 12 ग्रॅम कार्बन रिक्वायर्स 32 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन, बट 12 ग्रॅम ऑफ कार्बन इज बर्न इन 64 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन. That is oxygen is given in excess. It is excess reactant. It is excess reactant. 12 ग्रॅम कार्बन जर कंबस्ट करायचा आहे तर बॅलन्स इक्वेशन नेहमी लक्षात ठेवायचं. बॅलन्स स्टायक्योमेट्रिक अमाउंट. Balance equation tells us that 12 gram of carbon will require only 32 gram of O2 and then the reaction is completed. But right now 12 gram of carbon is burnt in 64 gram of oxygen. That means extra 32 gram of oxygen is given with us. 12 gram कार्बनच दिला पण ऑक्सिजन किती दिलाय 64 ग्रॅम. म्हणजे ऑक्सिजन कशामध्ये एक्सेस मध्ये. ऑक्सिजन जर एक्सेस मध्ये तर कार्बन कशामध्ये, कार्बन कमी आहे. दॅट मीन्स कार्बन इज अ लिमिटिंग रिॲक्टंट. डबल कर स्टायक्योमेट्री. 24 ग्रॅम ऑफ कार्बन डबल 24 ग्रॅम ऑफ कार्बन रिक्वायर्स 64 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन. 64 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन रिक्वायर्स 24 ग्रॅम ऑफ कार्बन. पण आपल्याला किती दिला 12च कमी दिलाय. दॅट मीन्स कार्बन इज लिमिटिंग रिॲक्टंट अँड कार्बन is limiting reactant. जो स्टायक्योमेट्रिक अमाउंट पेक्षा कमी दिलाय त्याला म्हणायचं लिमिटिंग, आणि जो स्टायक्योमेट्रिक अमाउंट पेक्षा जास्त दिलाय इट इज कॉल्ड एज एक्सेस. तुम्ही आता म्हणाल स्टायक्योमेट्रिक अमाउंट मध्ये दिलाय की 12 ग्रॅम. आता स्टायक्योमेट्रीच नाहीये रे 12 आणि 64 मध्ये. स्टायक्योमेट्रिक कोणामध्ये 12 ग्रॅम 32 मध्ये किंवा 24 ग्रॅम 64 मध्ये. त्याला आपण म्हणतो स्टायक्योमेट्रिक म्हणजे मोल्स नुसार 1:1 और 2:2. की हा जर 2 मोल दिला तर हा पण 2 मोल लागतो. मग याचे 2 मोल्स म्हणजे काय 24 ग्रॅम्स. याचे 2 मोल म्हणजे काय 64 ग्रॅम्स. 24 ग्रॅम्स 64 ग्रॅम. मग हा जर 64 दिला तर हा किती पाहिजे होता 24, पण आता किती आहे 12 ग्रॅम. दॅट मीन्स कार्बन इज लिमिटिंग, O2 इज
एक्सेस. आधी लिमिटिंग आणि एक्सेस ओळखायला शिका. तेच जर नाही जुळलं तर काही जुळणार नाही. पुढे न्यूमरिकल्स. तर पुढे याच्यामध्ये पुढे बघा, इथपर्यंत नोट डाऊन केलं तुम्ही. आता पुढे होणार काय बघ, रिॲक्शन चालू आहे कार्बन आणि ऑक्सिजनची आणि CO2 प्रोड्यूस होणार आहे. रिॲक्शन कोणाची चालू आहे, कार्बन दिला आम्हाला सॉलिड, इट इज रिॲक्टिंग विथ O2 गॅस टू प्रोड्यूस CO2 गॅस, टू प्रोड्यूस CO2 गॅस. आता कार्बन आहे, कार्बन इज लिमिटिंग, कार्बन इज लिमिटिंग अँड O2 इज एक्सेस. हा कमी आहे, हा जास्त आहे. तर CO2 कधीपर्यंत प्रोड्यूस होत राहणार आहे. येतं तुझ्या लक्षात याच्यावरून की 12 ग्रॅम ऑफ कार्बन विल कम्प्लिटली रिॲक्ट विथ 32 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन. आपल्याला हा किती दिलाय, हा आम्हाला दिलाय 12 ग्रॅम, हा आम्हाला दिलाय 64 ग्रॅम. नाही ना काही फायदा. हा किती प्रोड्यूस होणार आहे, 44 ग्रॅमच. का तर 12 ग्रॅम कार्बन संपून जाणार आहे. 12 ग्रॅम कार्बन विल कम्प्लिटली रिॲक्ट विथ 32 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन अँड इट विल बी कम्प्लिटली कन्झ्युम्ड. लिमिटिंग रिॲक्टंट सगळा कन्झ्युम होतो. लिमिटिंग आहे ना, कमी दिलाय आणि ऑक्सिजन जास्त दिलाय. 12 ग्रॅम कार्बनला 32 ग्रॅम ऑक्सिजन लागतो. आता ऑक्सिजन 64 दिलाय, एक्स्ट्रा दिलाय. म्हणजे आउट ऑफ दिस 64 ग्रॅम ओनली 32 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन विल बी कन्झ्युम टू बर्न 12 ग्रॅम ऑफ कार्बन. मग कार्बन संपला. कार्बन संपला की CO2 प्रोड्यूस व्हायचा थांबणार. का तर CO2 कधीपर्यंत प्रोड्यूस होणार आहे, जोपर्यंत लिमिटिंग रिॲक्टंट जिवंत आहे, जोपर्यंत लिमिटिंग रिॲक्टंट प्रेझेंट आहे. जो कमी दिलाय तो जोपर्यंत प्रेझेंट आहे इट विल प्रोड्यूस CO2. ॲज लॉंग ॲज लिमिटिंग रिॲक्टंट इज फिनिश्ड, फॉर्मेशन ऑफ CO2 विल बी स्टॉप्ड. तर ह्याचं जे काही फॉर्मेशन होणार, इट्स फॉर्मेशन depends on only limiting reactant. हे फार महत्वाचं आहे. Its formation depends only on limiting reactant because limiting reactant gets consumed, completely consumed. की रिॲक्शन ज्यावेळेस कंप्लीट होणार आहे त्यास ह्याचे 12 ग्रॅम्स याच्या 32 ग्रॅम्स बरोबर रिॲक्शन करणार. कार्बन संपला पण बाळा ऑक्सिजन 64 ग्रॅम होता ना, 64 मधला 32 कन्झ्युम झाला तर अजून 32 शिल्लक राहणार आहे. तर हा जो एक्सेस रिॲक्टंट आहे, सम ऑफ इट्स रिमेन्स अनरिॲक्टेड ॲट द एंड ऑफ रिॲक्शन. की हा जो 64 ग्रॅम ऑक्सिजन आहे अख्खा रिॲक्शन करणार नाही, त्यातला फक्त 32 ग्रॅमच युटिलाइज होणार आहे. का आता हा एक्सेस मध्ये. पण 32 ग्रॅमच युटिलाइज झाला तर रिमेनिंग 32 ग्रॅम विल रिमेन ॲज इट इज. त्याला कोणच नाही येणं रिॲक्शन करायला. 12 ग्रॅम कार्बन तर संपला आणि कार्बन संपला की CO2 संपला, म्हणजे प्रोड्यूस व्हायचा. कार्बन संपला, कार्बनची व्हॅल्यू 0 झाली, जेवढा 12 ग्रॅम होता सगळा संपला. तर मग CO2 प्रोड्यूस व्हायचा स्टॉप होणार. कार्बन 12 ग्रॅम कंबस होतोपर्यंत CO2 किती प्रोड्यूस होणार आहे, 44 ग्रॅम. का तर स्टायकिओमेट्री, याचा 1 मोल, याचा 1 मोल, तर पुढे याचा पण 1 मोल प्रोड्यूस होतो आणि CO2 चा 1 मोल म्हणजे किती, 44 ग्रॅम. 12 ग्रॅम ऑफ कार्बन प्रोड्युसेस 44 ग्रॅम ऑफ CO2. पण 12 ग्रॅम कार्बन संपला की CO2 असणार आहे 44 ग्रॅम आणि CO2 44 ग्रॅमच राहणार, एक्स्ट्रा नाही प्रोड्यूस होणार. तर CO2 किती प्रोड्यूस होणार, इट डिपेंड्स ऑन लिमिटिंग रिॲक्टंट अँड लिमिटिंग रिॲक्टंट इज completely consumed. It is completely consumed. At the end of reaction, it does not remain unreacted. याच्यात थोडेफार पण ग्रॅम्स अनरिॲक्टेड नसणार आहेत. ह्याचे 32 ग्रॅम्स अनरिॲक्टेड असणार आहेत, कारण त्यांना रिॲक्शन करायला कोणच नाही, कारण तो कशामध्ये होता, एक्सेस मध्ये. आणि प्रोडक्ट किती बनणार हे फक्त कोणावरती डिपेंडेंट असतं, लिमिटिंग. तर बाळा इथून पुढच्या एक्झाम्पल मध्ये आपलं लक्ष असेल, आपल्याला दोन्ही दिले असतील, हा पण
की ह्याची रिॲक्शन ह्याच्याबरोबर झाली, पण दोघं आपण नेहमी चेक करायचं की कशामध्ये आहेत का, स्टायक्युमेट्रिक अमाऊंटमध्ये, नाही तो पुढे जो प्रोड्यूस होणार आहे तो चुकेल. आपण जर पुढे प्रोड्यूस होणारा ऑक्सिजन वरून काढला, आता काय बघ स्टायक्युमेट्री की याचा 1 मोल, याचा 1 मोल, याचा 1 मोल प्रोड्यूस होतो. आता स्टायक्युमेट्री काय, 1 मोल ऑफ कार्बन रिक्वायर्स 1 मोल ऑफ ऑक्सिजन टू प्रोड्यूस 1 मोल ऑफ CO2. 1 मोल ऑफ कार्बन means 12 gram of carbon requires 1 mole of oxygen, 32 gram of O2 to produce 1 mole of CO2 means 44 gram of CO2. its meaning काय की 12 ग्रॅम कार्बन, 12 ग्रॅम रिॲक्टंट हा कार्बन 44 ग्रॅम CO2 प्रोड्यूस करतो. कंप्लीट रिॲक्शन झाली तर 32 ग्रॅम ऑक्सिजन ऑन कंप्लीट रिॲक्शन प्रोड्युसेस 44 ग्रॅम ऑफ CO2. मग आम्ही जर विथ रिस्पेक्ट टू ऑक्सिजन म्हणलं असतं, ऑक्सिजन किती दिला आम्हाला 64 म्हणजे डबल, तर हा किती बनायला पाहिजे 88. 64 ग्रॅम ऑफ ऑक्सिजन प्रोड्युसेस 88 ग्रॅम ऑफ CO2. But in order to produce 88 gram of CO2, we require 24 gram of carbon. की बाळा 64 ग्रॅम ऑक्सिजननी रिॲक्शन करण्यासाठी कार्बन किती पाहिजे, डबल 24 ग्रॅम. आता नाही आहे ना, आता 12 ग्रॅमच, म्हणजे हा कमी आहे. तर जो कमी आहे त्याच्यावरती डिपेंडंट आहे हा किती प्रोड्यूस होणार, जो एक्स्ट्रा आहे त्याच्यावरती नाही. म्हणून हे महत्वाचं असेल. आता डेफिनेशन तिथेच खाली लिमिटिंग रिॲक्टंट, डेफिनेशन लिहून टाक लिमिटिंग रिॲक्टंटची. लिमिटिंग रिॲक्टंट, लिमिटिंग रिॲक्टंट, लिमिटिंग रिॲक्टंट, the reactant which reacts completely, the reactant which reacts completely, the reactant which reacts completely and the reactant which reacts completely and limits the further progress of reaction. The reactant which reacts completely and limits the further progress of reaction is called limiting reactant. The reactant which reacts completely, the reactant which reacts completely and limits further progress of reaction is called as limiting reactant. काय म्हणलं आम्ही, the reactant which reacts completely, कारण तो कसला दिला आपल्याला, कमी दिलाय ना, आम्हाला तो कमी दिलाय तर संपणार आहे, म्हणजे कंप्लीट रिॲक्शन करणार आहे. the reactant which reacts completely and limits further progress of reaction, हा जर संपला तर रिॲक्शन पुढे चालणारच नाही. त्याला आपण म्हणतो लिमिट्स फर्दर प्रोग्रेस. जोपर्यंत हा आहे तोपर्यंत CO2 बनेल, हा संपला की CO2 बनायचा स्टॉप झाला, म्हणजे रिॲक्शनची प्रोग्रेस स्टॉप झाली. द रिॲक्टंट विच रिॲक्ट्स कम्प्लिटली अँड लिमिट्स फर्दर प्रोग्रेस ऑफ रिॲक्शन इज कॉल्ड ॲज लिमिटिंग रिॲक्टंट. आणि त्याच्याच खालीला द अमाऊंट ऑफ प्रोडक्ट फॉर्म, द अमाऊंट ऑफ प्रोडक्ट फॉर्म, द अमाऊंट ऑफ प्रोडक्ट्स फॉर्म्ड, the amount of products formed only depends on, the amount of products formed only depends on limiting reactant. The amount of products formed only depends on limiting reactant. Only depends on limiting reactant. Only depends on limiting reactant. म्हणजे आम्हाला काय कळलं की ज्यावेळेस आम्हाला रिॲक्शन मध्ये दोघही दिले असते रिॲक्टंट, दोघही कधी पण इथून पुढे, म्हणजे आपण म्हणूयात फ्रॉम टुडे ऑनवर्ड्स, whenever we are going to solve example of stoichiometry and amounts of both the reactants is given in a numerical, then we have to always find out if there is someone in limiting or excess amount. If both are in stoichiometric amount, that example is a simple complete reaction. But if one is in excess and another is limiting, then the products formed are controlled by limiting reactant. Those have no relationship with excess reactant. म्हणजे काय म्हणायचंय मला की इथून पुढे न्यूमरिकल मध्ये आपल्याला जर दोन्ही रिॲक्टंटचे दिले असतील व्हॅल्यूज ग्रॅम्स मध्ये लिटर्स मध्ये,
तर आपलं बाळा पहिलं काम आहे टू फाइंड आउट स्टॉइकियोमेट्रिक अमाउंट्स अँड देन टू डिटरमाइन वेदर वन ऑफ देम इज इन एक्सेस ऑर नॉट. की आपल्याला जर दोघांचे अमाउंट दिले आणि दोघांमध्ये एखादा एक्सेस मध्ये, तर बाळा जो एक्सेस मध्ये त्याला आपण सिंपली काय करणार, इग्नोर. का तो पुढे जी रिॲक्शन चालणार आहे इट डिपेंड्स ओनली ऑन लिमिटिंग रिॲक्टंट. हा तर एक्सेस मध्येच हा थोडा घेतला जाईल, बाकीचा काय होणार आहे, शिल्लक राहणार आहे. खालीला एक्सेस रिॲक्टंट डेफिनेशन. एक्सेस रिॲक्टंट excess reactant, excess reactant, excess reactant. The reactant which is taken in excess, the reactant which is taken in excess, the reactant which is taken in excess amount, the reactant which is taken in excess amount. 12 ग्रामला 32 पाहिजे होता, पण 12 ग्रामला किती घेतलाय, 64, म्हणजे एक्सेस. द रिॲक्टंट विच इज टेकन इन एक्सेस अमाउंट अँड द रिॲक्टंट विच इज टेकन इन एक्सेस अमाउंट अँड पार्ट ऑफ विच रिमेन्स unreacted and part of which remains unreacted at the end of reaction. The reactant which is taken in excess amount and part of which remains unreacted at the end of reaction and parts of which remains unreacted at the end of reaction is called excess reactant. Is called excess reactant. The reactant which is taken in excess amount and part of which remains unreacted at the end of reaction is called as excess reactant. आता बाळा तुम्ही डेफिनेशन लिहिताना चुकता कुठे सांगतो. तुम्ही पार्ट ऑफ विच शब्द काढता आणि तुम्ही काय लिहिता, the reactant which is taken in excess amount and remains unreacted at the end of reaction. बाळ हा अक्काच्या अक्का unreacted राहत नाही ना. In order to combust 12 gram of carbon we require 32 gram of oxygen. So out of this 64 gram 32 gram is used up and 64 minus 32 part of which याचा काही part remains unreacted. ते विसरायचं नाही, नाही तर डायरेक्ट डेफिनेशनला मार्क किती, 0. द रिॲक्टंट विच इज टेकन इन एक्सेस अमाउंट अँड पार्ट ऑफ विच रिमेन्स अनरिॲक्टेड. विच रिमेन्स अनरिॲक्टेड नाही, हा काय अनरिॲक्ट राहत नाही, हा रिॲक्शन करतो पण थोडा काय राहतो, सम ऑफ इट्स रिमेन्स अनरिॲक्टेड. सगळा रिॲक्शन करत नाही. पार्ट ऑफ विच रिमेन्स अनरिॲक्टेड ऍट द एंड ऑफ रिॲक्शन. आणि हा शिल्लक का राहतो का, तर हा संपून जातो आधीच, is called as excess reactant. आता खालीला ह्या न्यूमेरिकल मधलं लिहूया. ह्या न्यूमेरिकल मध्ये ना in above example carbon is limiting, in above example carbon is limiting and oxygen is excess reactant. In above reaction carbon is limiting and oxygen is excess reactant. In above reaction carbon is limiting and oxygen is excess reactant. Hence amount of CO2 produced, hence amount of CO2 produced, hence amount of CO2 produced depends on, hence amount of CO2 produced depends on limiting reactant, that is carbon. Hence amount of CO2 produced depends on limiting reactant, that is carbon. In above example carbon is limiting and oxygen is excess reactant. Hence amount of CO2 produced depends on limiting reactant, which is carbon. तर CO2 किती प्रोड्यूस होणार आहे कोणावरती डिपेंडेंट आहे, कार्बन वरती डिपेंडेंट आहे. म्हणून बाळा आपण आता फक्त कोणामध्ये रेफरन्स बघणार, कार्बन आणि CO2 मध्ये, याचा आपल्याशी संबंध नाही. मग आपण लिहूया फ्रॉम स्टॉइकियोमेट्री. कारण आपल्याला CO2 किती प्रोड्यूस होईल ते विचारलंय. फाइंड अमाउंट ऑफ CO2 प्रोड्यूस्ड. मग आपण म्हणणार फ्रॉम स्टॉइकियोमेट्री, फ्रॉम स्टॉइकियोमेट्री 1 mole of carbon
produces 1 mole of carbon produces 1 mole of carbon produces 1 mole of CO2. ऑक्सिजन कडे बघायचं आहे. 1 mole of carbon produces 1 mole of CO2. Let's convert it into grams. That is 1 mole of carbon is 12 gram of carbon produces 12 gram of carbon produces 1 mole of CO2 is 44 gram of CO2. Simple example. 44 gram of CO2. आणि आपल्याला 12 ग्रॅम कार्बन दिला होता. 12 ग्रॅम कार्बन विल प्रोड्यूस 44 ग्रॅम ऑफ CO2. पण ऑक्सिजन 64 ग्रॅम दिला होता बघ. 64 ग्रॅम जर ऑक्सिजन असता 64 ग्रॅम जर ऑक्सिजन असता तर 88 ग्रॅम CO2 प्रोड्यूस झाला असता. पण त्याच्या रिएक्शन साठी हा पाहिजे होता 24 ग्रॅम्स. हा कमी आहे म्हणून मला हा सगळा युटिलाइज झाला आणि ह्याच्यावरला फक्त 32 ग्रॅमच यूज झाला ऑक्सिजन. तर त्याच्यामध्येच त्याच न्यूमेरिकल मध्ये आपण लिहूयात खाली. हाच न्यूमेरिकल मध्ये तुम्ही खाली लिहा. "12 gram of carbon for complete combustion requires 32 gram of oxygen, but we have given with 64 gram of oxygen." आपल्याला 64 ग्रॅम ऑक्सिजन दिला होता. Therefore, amount of excess reactant म्हणजे कोण O2 remained unreacted. Amount of excess reactant remain unreacted is equal to given amount of excess reactant minus amount of excess reactant used. हमारा काय कळलं O2 is in excess. O2 is given 64 grams. पण 64 मधला 32 यूज होणार आहे. आम्हाला दिला होता 64. त्यातला फक्त 32 यूज झाला फॉर 12 ग्रॅमचं कंबशन करायला. मग शिल्लक किती राहिला? 32 ग्रॅम्स. हा शिल्लक राहिला. तर बाळा आता हे जे सगळं न्यूमरिकल आहे आताच कुणाचं लिमिटिंग आणि एक्सेसचं परत एकदा बघायचं. नीट समजून घ्यायचं. नाही काही लक्षात आलं तर परत एकदा बघायचं. नीट समजून घ्यायचं का तर पुढचं एक्झाम्पल याच्यावरती बेस्ड असते आता सगळे. चलो